नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. तर गाठ आमच्याशी, मच्छीमार नोटीस प्रकरणी वैभव नाईक आक्रमक. 630 रुपये मोजूनही HSRP नंबर प्लेटवरील अक्षरं गायब. आणि जिल्ह्यातील राजकारणाला नवं वळण, विरोधकांचा नवा गट. आता पाहूया सविस्तर बातम्या. जिल्ह्याला लाभलेल्या जैवविविधतेच्या वारशामुळे जिल्ह्यात ठिकठिकाणी पक्ष्यांचा मोठा वावर पाहायला मिळतो. सावंतवाडी शहरातील नरेंद्र डोंगर हे पक्षी वैभवाचं केंद्र असून या ठिकाणी नुकत्याच झालेल्या ग्रेट बॅकयार्ड बर्ड काउंटमध्ये 52 प्रजातींच्या पक्ष्यांची नोंद करण्यात आली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याला लाभलेल्या जैवविविधतेच्या वारशामुळे जिल्ह्यात ठिकठिकाणी पक्ष्यांचा मोठा वावर पाहायला मिळतो. सावंतवाडी शहरातील नरेंद्र डोंगर हे पक्षी वैभवाचं केंद्र असून या ठिकाणी नुकत्याच झालेल्या ग्रेट बॅकयार्ड बर्ड काउंटमध्ये 52 प्रजातींच्या पक्ष्यांची नोंद करण्यात आली आहे. कॉर्नेल लॅब ऑफ ऑर्निथॉलॉजी आणि नॅशनल अडुबॉम सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमानं जागतिक स्तरावरती हा उपक्रम राबवण्यात येतो. या अंतर्गत वाईल्ड कोकण सावंतवाडी संस्थेच्या वतीने नरेंद्र डोंगरावर पक्षी गणना करण्यात आली. या गणनेत हळद्या, कोतवाल, नळ्या डोक्याचा कस्तूर, हरियाल, शामा, हॉर्नबिल, धनेश आणि ऑरेंज मिनीवेट यांसारख्या देखण्या पक्ष्यांचं दर्शन झालं. या उपक्रमांतर्गत वाईल्ड कोकणचे प्राध्यापक धीरेंद्र होळीकर यांच्यासह डॉक्टर गणेश मरगज, अभिमन्यू लोंढे, ज्ञानेश नाईक, अश्विक गवस, कोमल कांबळी आणि डॅमसॉल्ट लोबो हे पक्षीमित्र सहभागी झाले होते. नरेंद्र डोंगरावरील पक्ष्यांचा किलबिलाट पक्षीप्रेमींसाठी नेहमीच आकर्षणाचं केंद्र ठरत असून या गणनेमुळे येथील जैवविविधतेवरती पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झाला आहे. विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व गुण, जिज्ञासा आणि समाजाबद्दलची जाण निर्माण व्हावी या उद्देशानं चौकूळ नंबर 4 मराठी शाळेच्या विद्यार्थ्यांनी स्टुडंट कट्टा या उपक्रमाअंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी तृप्ती धोंडमिळसे यांची विशेष मुलाखत घेतली. पाहूयात. विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व गुण, जिज्ञासा आणि समाजाबद्दलची जाण निर्माण व्हावी या उद्देशानं चौकूळ नंबर 4 मराठी शाळेच्या विद्यार्थ्यांनी स्टुडंट कट्टा या उपक्रमाअंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी तृप्ती धोंडमिळसे यांची विशेष मुलाखत घेतली. लहान वयातील विद्यार्थ्यांनी विचारलेल्या विविध कुतूहलपूर्ण प्रश्नांना जिल्हाधिकाऱ्यांनी अत्यंत साध्या, सुटसुटीत आणि बालमैत्रीपूर्ण शब्दात उत्तरं देत विद्यार्थ्यांशी मन मोकळा संवाद साधला. सावंतवाडी तालुक्यातील चौकूळ नंबर 4चे उपक्रमशील शिक्षक जावेद तांबोळी यांनी शाळेमध्ये स्टुडंट कट्टा अनोखा उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमांतर्गत विविध मान्यवरांच्या मुलाखती या कट्ट्यावर घेण्यात आल्या. यावेळी स्टुडंट कट्ट्यावर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी तृप्ती धोंडमिळसे यांच्याशी विद्यार्थ्यांनी संवाद साधला. मुलाखतीनंतर विद्यार्थ्यांना जिल्हाधिकारी कार्यालयाची सविस्तर पाहणी करून देण्यात आली. विविध विभागांमध्ये कामकाज, नागरिकांच्या तक्रारींचं निवारण, विकास कामांची प्रक्रिया याबाबत प्रत्यक्ष माहिती देण्यात आली आहे. तसंच जिल्हाधिकारी कार्यालयात नव्याने सुरू करण्यात आलेली आधुनिक AI लॅब विद्यार्थ्यांना दाखवण्यात आली. तंत्रज्ञानाच्या माध्यमातून प्रशासन अधिक प्रभावी कसं होतं याची माहिती मिळाल्यानं विद्यार्थ्यांचा उत्साह द्विगुणित झाला. जिल्हा परिषद शाळा चौकूळ नंबर 4 तालुका सावंतवाडी या शाळेतर्फे स्टुडंट कट्टा हा एक नवीन उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे, ज्यामध्ये त्यांनी आज माझी मुलाखत घेतलेली आहे. आणि अशा विविध क्षेत्रात असलेल्या नावाजलेल्या मान्यवर व्यक्तींची ते मुलाखत घेतात. विशेष याचं असं आहे की ही जी मुलाखत आहे ही लहानशी आपली 1ली ते 5वीची मुलं घेतात. त्यांना समजेल अशा भाषेत ते प्रश्न ते आपल्याला विचारतात. आपण त्यांना समजेल अशा भाषेत उत्तरं देण्याचा प्रयत्न करतो आणि आपले विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतो. हा उपक्रम नक्कीच स्तुत्य आहे, कारण भविष्यात ही मुले आपल्या जागेवरती येणार आहेत. त्यामुळे त्यांना आत्ताच त्या गोष्टी कळणे, आत्ताच ह्या पदांवरच्या असतील किंवा जे काही आपण गोष्टी करतो त्या बाबतीत त्यांना माहिती असणं खूप गरजेचं असतं. बरेचदा असं म्हणतो की ग्रामीण भागातल्या मुलांना तितकं एक्सपोजर मिळत नाही, परंतु अशा मुलाखतीद्वारे नक्कीच त्यांना ह्या गोष्टी समजायला मदत होईल, त्यांना प्रेरणा मिळायला मदत होईल. आणि मला असं वाटतं की आयोजकांना माझं हे सांगणं आहे की विविध क्षेत्रातल्या मान्यवरांच्या मुलाखती आपण घ्याव्यात आणि फक्त प्रशासनच नाही तर इतरही क्षेत्रामध्ये आपल्याकडे खूप निपुण असे जिल्ह्यात लोक आहेत, तर त्यांच्या मुलाखती घेऊन त्यांच्याही जीवनाबद्दल मुलांना माहिती व्हावी अशी माझी एक विनंती राहील. आणि खूप स्तुत्य उपक्रम आहे. आपल्या या उपक्रमास आपल्याला आणि आपल्या छोट्या बालचंदूला खूप खूप शुभेच्छा. मालवणच्या समुद्रात एकाच वेळी तब्बल 75 डॉल्फिनचं दर्शन झालं. सागरी जीव अभ्यासक विशाल भावे यांनी या कळपाचं दृश्य ड्रोन कॅमेऱ्यात टिपलंय. पाहूयात.
कोकण म्हटलं की आंबा, काजू, फणस, करवंद हे डोळ्यासमोर येतात. सध्या कणकवलीच्या बाजारांमध्ये ओले काजूगर, आंब्याच्या कैऱ्या आणि फणसाचे कोरे मंगळवारच्या बाजारामध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत. गावातील शेतकरी बाजारामध्ये ग्राहकांना उपलब्ध करून देत आहेत. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी उमेश भोसडे यांनी. कोकण म्हटलं की आंबा, काजू, फणस, करवंद हे आपसुकच आपल्या डोळ्यासमोर होतं आणि याच कोकणामध्ये आता सर्व जे ह्या सध्या कच्च्या आहेत त्या विक्रीसाठी बाजारात उपलब्ध झाल्या आहेत. आंबा आहे, काजू आहे, तसंच फणसाच्या कोयऱ्या आहेत, करवंद देखील आहेत. आपण बघतोय कणकवलीच्या या मंगळवारच्या बाजारात हे सर्व आता विक्रीसाठी उपलब्ध करून आहेत. काही आजी इथे आलेल्या आहेत. आजी, आज ही सगळं कोकणी मेवा आहे, कच्चा आहे, तो बाजारात उपलब्ध केलेला आहे. नेमके काय दर आहेत आणि कशी मागणी आहे बाजारामध्ये? मागणे काय 450च्या 400 मागतात, 300 मागतात. परत पुरी 50ची हे 450 ते 400 मागतात. परत कुरी 50ची 30 40 मागतात. आंब्याचे तोरा म्हणजे 20 मागतात. 20 परवडतात आमका. करवंदा 20. परत काजी अक्को काजू म्हणजे 100 रुपये. आता ह्या सध्या बाजारात उपलब्ध आहे. काय सांगशील एकंदरीत ग्राहक म्हणजे येणारी गिरायक काय सांगतात? येणारी गिरायका काय 20 दी 30 दी या बोलतात. आपण तर परवडत नाही ना 20 30 देव. आपण राणा काट्या कुठ्यासून आणणार या हय देव तसा परवडत नाही. पण आज जे मागणी आहे ती देखील मोठ्या प्रमाणात असा. काय काय गिरायक येतात, मागतात, काय काय घेऊन जातात. काय सांगशील त्यांच्याबद्दल? काय काय गिरायकांका पटतात. मग चांगलेली किंमत देतात नाही घेऊन जातात. कशात वापरतात हे जास्त करून? त्या कशात मच्छीत वापरतात किंवा लोणचं करून खातात. ह्याच्या मटणात वापरतात. भाजी पण बटाट्यात करून घेतो तर बटाट्यात घालतात. ही पूसभाजीसाठी. हा पूसभाजीसाठी. आपण एकंदरीत बघितलं तर जी कैरी आहेत, कुवरे आहेत फणसाच्या आणि काजू आहेत, हे भाजीमध्ये वापरल्या जातात एकंदरीत. आणि देखील आजी आहेत त्या सध्या बघतोय की ज्या कच्च्या काजू आहेत त्या घेऊन बसले. आजी, कच्च्या काजू दर काय? कच्चे 100 रुपये. 100 रुपये. हा. कशामध्ये वापरतात हे जास्त करून? ते मटणामध्ये अंडीमध्ये वापरतेली. काय तुम्ही एकंदरीत आंब्याची तोडं असतील, करवंद आहेत बाजारात आले, काय एकंदरीत सांगाल? म्हणजे मी मच्छीसाठी घेतलंय, मग थोडं आंबटपणा येण्यासाठी घेतले. तसं भारीच लागतं ते. मध्ये पहिलंच फळ येतं, नवीन फळ येतं, त्याच्यामुळे आम्हाला ती खूप आशा वाटते खायची आणि खूप छान वाटतं खायला. मच्छीमध्ये म्हणा किंवा असं म्हणा, खायला खूप छान वाटतं आणि वर्षातून एकदा फळ येतं ते म्हणजे खावं माणसांनी. करवंद बाजारात आली आहे विकण्यासाठी, काय सांगाल? लोकांना द्यायसाठी कोणी मिळत नाही वस्तू, ती आलेली आहे ती लोकांनी घ्यायची. पण आज कोकणी मेवा बाजारामध्ये विकायसाठी दिसतोय एकंदरीत. आंब्याची तोरं असतील, फणसाच्या कोयऱ्या असतील, येतात सगळे येतात, सगळे आहेत. हो, तोर आहेत. ती घ्यायची आपण पटली तर. काजू आले सध्या भाजीसाठी आले आहेत. कुची भाजी बनवा, बटाटा बनवा, कांदा भाजी बनवा किंवा बैंगन बनवा, वाली भाजी बनवायचे सगळं टाकू शकतात. मटण चिकन चालतं, आवडीने आवडीने खाणार. अजून एकंदरीत खरेदी करताय तुम्ही, कशामध्ये वापरता? चिकन, मटन, बटाट्यात घालून भाजी, वांग्या बटाटी, शेंगा बटाट्यात घालून करतात. कालवण पण करतात. चांगली लागतात. चांगली लागतात, टेस्टी लागते. सुकं खोबरं घालायचं त्याचं. म्हणजे कोकणी मेवा हा खरोखरच जेवणासाठी चांगला असतो. चांगलं. आपण बघतोय की मटणामध्ये अशी गावठी जी आहे ती संपूर्ण जी भाजी आहे एकंदरीत ह्या आपल्या बाजारामध्ये आहे, मंगळवारच्या बाजारामध्ये. काकी आता तुम्ही बाजारात आहात, काय दर आहे आणि ज्या काजू आहेत समजा किंवा गावठी जे पदार्थ आहेत त्याबद्दल काय सांगाल? गावठी दर काय, वांगी आहेत, काकडी आहेत. वांगी 50ला 3 आहेत, 4 करून देतो, 5 करून देतो. काजूला जास्त मागणी आहे सध्या एकंदरीत दिसतंय. हो, आता काजूचाच सीझन आहे सध्या. काजू आणि फणसाची कुरी.
मागणी आहे हो का- आता कशामुळे मुळ्याला दर उपलब्ध कमी जास्त झाला आहे? ही भाजी करण्यासाठी हां निश्चितच आपण बघितलं तर काजूचा जास्त सीझन आहे, कुवड्याची भाजी आहे फूसमध्ये वापरतात आणि काजू आहे, आंबा आहे, आंब्याच्या कोयऱ्या आहेत. तसंच पद्धतीने बघितलं तर वेगवेगळ्या ज्या भाज्या आहेत म्हणजे गावठी भाज्या आहेत त्या आता बाजारात कणकवलीने उपलब्ध आहेत. कोकण म्हटलं की आपला जो आहे तो आंबा, काजू, फणस आणि त्यानंतर मग आता करवंद हे देखील बाजारात आलेले आहे, फणसाच्या कुवऱ्या देखील आहे. त्यामुळे कोकणामध्ये आल्यानंतर हे सगळ्या भाज्या खाण्याची गरज आहे आणि सुंदर कोकण असंच या एकंदरीत ह्या भाज्यांच्यावरून आपल्याला दिसत आहे. भेटपुत्र कोकण सात लाईव्ह कणकवली. यशवंतराव भोसले इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या विद्यार्थ्यांनी अभियांत्रिकी कौशल्य, नवकल्पकता आणि टीमवर्कचं उत्कृष्ट उदाहरण सादर करत राष्ट्रीय स्तरावरील गो कार्ड डिझाईन चॅलेंज स्पर्धेसाठी आकर्षक व तांत्रिकदृष्ट्या सक्षम अशी गो कार्ड तयार केली आहे. यशवंतराव भोसले इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या विद्यार्थ्यांनी अभियांत्रिकी कौशल्य, नवकल्पकता आणि टीमवर्कचं उत्कृष्ट उदाहरण सादर करत राष्ट्रीय स्तरावरील गो कार्ड डिझाईन चॅलेंज स्पर्धेसाठी आकर्षक व तांत्रिकदृष्ट्या सक्षम अशी गो कार्ड तयार केली आहे. कोइंबतूर येथे 20 ते 24 फेब्रुवारी दरम्यान होणाऱ्या 13व्या राष्ट्रीय गो कार्ड स्पर्धेत ही कार सहभागी होणार आहे. संस्थेचे सचिव संजीव देसाई यांच्या हस्ते या गो कार्डचं अनावरण करण्यात आलं. यावेळी प्राचार्य डॉक्टर रमण बाणे, उपप्राचार्य गजानन भोसले, सर्व विभाग प्रमुख व विद्यार्थी उपस्थित होते. कॉलेजच्या मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल व कॉम्प्युटर विभागातील एकूण 18 विद्यार्थ्यांनी हा प्रकल्प साकार करण्यासाठी परिश्रम घेतले. गौरांग रुसुलकर, हर्ष मेस्त्री तसंच डिग्री व डिप्लोमा विभागातील त्यांच्या सहकार्यांनी समन्वयातून हा प्रोजेक्ट यशस्वीपणे पूर्ण केला. या उपक्रमासाठी कॉलेजचे माजी विद्यार्थी कपिल मळगावकर आणि मनीष वणेरकर यांचं सहकार्य लाभलं. मेकॅनिकल विभागाचे अधिव्याख्याता मिलिंद देसाई यांनी हा प्रोजेक्ट निवडण्यामागचा उद्देश, नियोजन आणि संपूर्ण प्रवास उलगडून सांगितला. प्रोजेक्ट कोऑर्डिनेटर म्हणून डिप्लोमा विभागाचे मनीष घाटगे व डिग्री विभागाचे आशिष सुवारे यांनी जबाबदारी सांभाळली. या प्रकल्पासाठी भोसले नॉलेज सिटीसह मिन्को थर्मल इन्स्टिट्यूट्स, सॉफ्टमॉस, मॅप्सन्स, रेझॉल्व सिस्टीम सॉलिड वर्क्स आणि हिंदुस्तान पॉलिमर या आस्थापनांनी आर्थिक सहाय्य व प्रायोजकत्व दिलं. उपस्थित विद्यार्थ्यांच्या साक्षीने गो कार्डचे थरारक प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. कोइंबतूर येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेत उल्लेखनीय यश संपादन करून संस्थेचं नाव उज्ज्वल करण्याचा निर्धार यावेळी विद्यार्थ्यांकडून व्यक्त करण्यात आला. देवगडमध्ये आंबा बागायतदार शेतकऱ्यांच्या मेळाव्यात माजी खासदार तसंच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी उपस्थित राहणार असून यावेळी त्यांनी कोकणातील आंबा बागायतदार शेतकऱ्यांच्या व्यथा शासनाकडे मांडणार असल्याचं सांगितलं आहे. कोकणातल्या आंबा उत्पादक शेतकऱ्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. रोगराई तर 5वीला पुजलेली आहे. कधी अतिवृष्टी, कधी अति थंडी, कधी वादळ, त्यामुळे बागा उद्ध्वस्त होणं, यामुळं सातत्यानं उत्पादनामध्ये घट होते आणि यातून शेतकरी वाचला तर मग बाजारामध्ये त्याला व्यापाऱ्यांच्याकडून लुटलं जातं. रुमालाखाली हाताच्या पेरावर व्यवहार करणे, शेतकऱ्यांचा ऍडव्हान्स देत असताना त्याला 12% पासून 18% व्याज लावणे, अशा प्रकारची लूट व्यापाऱ्यांच्याकडनं व्हायला लागली आहे. ना कधी बाजार समित्याने लक्ष दिलं, ना कधी सरकारनं लक्ष दिलं. वादळामध्ये आंब्याच्या बागा उद्ध्वस्त झाल्या, पण सरकारनं आंबा उत्पादकाकडे ढुंकून सुद्धा बघितलं नाही. यावर्षी आंब्याचं उत्पादनच नाही आणि मग काढलेलं जे कर्ज आहे ते फेडायचं कसं? खर तर कर्जमाफी संदर्भामध्ये राज्यभरामध्ये आंदोलन चालू आहेत, चर्चा चालू आहे, पण त्यात कोकणातला शेतकरी कुठंच नाही, आंबा उत्पादक कुठंच नाही. आणि हे जर चित्र थांबवायचं असेल तर कोकणातला आंबा उत्पादक शेतकरी हा आक्रमकपणानं आता पुढे येण्याची आवश्यकता आहे. 2 दिवसापूर्वी मी ऐकलं की कोकणातल्या आंबा उत्पादक शेतकऱ्यांनी आता एकत्रित यायचं ठरवलेलं आहे. देवगडमध्ये आंबा उत्पादकांचा एक मेळावा घ्यायचा आहे. या मेळाव्यामध्ये आंबा उत्पादकांचे वेगवेगळे प्रश्न, वादळापासून, अतिवृष्टीपासून, अतिथंडीपासून किंवा रोगराईमुळं बागांचं जे प्रचंड नुकसान झालेलं आहे, त्यात सरकारनं काय केलं? सरकारनं मत्तीचा हात पुढे कुठे केला? कर्ज तशीच आहेत, कर्ज मिळत नाहीत वेळेवर.
पुरेशी मिळत नाहीत, व्यापारी लुटतायत, यासारख्या अनेक समस्या आहेत. आणि आता जर आंबा उत्पादक शेतकऱ्यांनी एकत्रित यायचं ठरवलं तर मी तुम्हाला सांगतो की या वर्षी 30 जूनला जी कर्जमाफी होणार आहे त्याच्यामध्ये आंबा उत्पादकाला घातल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. हे व्यापाऱ्यांची जी मनमानी आहे, विशेषतः हापूस हा फळांचा राजा आहे, देवगड त्याची राजधानी आहे, पण त्या देवगडमध्ये अशा प्रकारे एक बैठक होते. त्या बैठकीमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या आंबा उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं यावं. एक लक्षात द्या, तुम्ही जर लढाईची तयारी दाखवला तर छातीचा कोट करून मी आणि माझी स्वाभिमानी शेतकरी संघटना तुमच्या मागे उभा राहायला तयार आहे. मी येतोय 18 तारखेला सकाळी 10 वाजता. आंबा उत्पादकांनो, तुम्ही सगळे मोठ्या संख्येनं देवगडला सकाळी 10 वाजता या, काहीतरी निर्णय घेऊ. या राजकीय नेत्यांच्या भूलतापांना बळी पडून वेगवेगळ्या पक्षांच्या नादाला लागून आजपर्यंत आपलं बरंच नुकसान झालं. आता एकच लक्ष, आंब्याला न्याय. आंब्याला न्याय म्हणजे आंबा उत्पादकांना न्याय. साऱ्या ग्राहकांच्या जिभेवर राज्य करणारा आंबा उत्पादक आज आपली कैफियत घेऊन बसलाय, परंतु त्याचं कुणी ऐकायला तयार नाही. एक लक्षात ठेवा, सीधे उंगली से घी नहीं निकलती, उंगली टेढ़ी करनी पड़ती है. अब वक्त आया है उंगली टेढ़ी करने का. आणि यासाठीच 18 तारखेला आंबा उत्पादकांच्या बैठकीला मेळाव्याला तुम्ही सगळे मोठ्या संख्येनं या, एवढीच विनंती करतो. धन्यवाद. देवगडमधील आंबा बागायतदारांच्या प्रश्नांसंदर्भात माजी आमदार अजित गोगटे यांनी पत्रकार परिषद घेतली. पाहूयात. एक आधी विषय असा पाहिजे की आंबा देवगड तालुका आंबा व्यापारी बागायतदार आणि व्यापारी संघ हा रजिस्टर संघ 1990च्या सुमारास आम्ही स्थापन केला. त्याच्या आधी आमची देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्था 1987ला स्थापन झाली. आणि त्याच्या आधी आंब्याच्या मध्ये आपल्याला माहिती आहे की आप्पांपासून हा सगळा आंबा बागायतदारांचा रोल ते कायम सातत्याने मांडत असतात. आप्पांनीच ह्या आंब्यावर असलेला शेती कर होता, जो अतिशय म्हणजे जिज्या करापेक्षाही जास्त होता, उत्पन्नाच्या 50% कर होता, तो विधानसभेत वारंवार मागणी करून तो रद्द करून घेतला. होतंय काय, आम्ही सारखे सोशल मीडियात मी कमी असतो, त्यामुळे मला ह्या काय घटना सोशल मीडियातून काय चाललेल्या असतात ते कळत नाही. पण मी बघितलं तो व्यापारी बागायतदार संघाचा ग्रुप, त्याचे ॲडमिन बघितले, त्याचे हे बघितले, तर खरोखर प्रश्न पडला मला असा की ह्यातले खरोखर किती ह्यांनी व्यापारी आहेत, बागायतदार आहेत, खरोखर काम करणारे, संघटना म्हणून काम करणारे. आता आमच्या बागायतदार संघ आहे तो ठीक आहे, आत्ता काय तो तेवढा काका ओले त्याचे अध्यक्ष आहेत, नंतर प्रसाद मुंडकर आहेत, कारण असे आहेत. त्या बागायतदार संघाचं आता एक 5-7 वर्षात काय तसं काम आम्ही हे केलं नाही. तर पूर्वी आम्ही ह्या बागायतदार संघाच्या वतीने निरनिराळी मार्केट शोधणं आंब्यासाठी, ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न केले. त्याच्यासाठी आम्ही बेळगावपर्यंत जाऊन आलो आहे, इकडे पुन्हा अहमदाबाद इकडे आम्ही बघितलं. देवगड तालुका आंबा उत्पादक संस्थेचं तर फार मोठं योगदान आहे हापूस आंब्याच्या बाबतीत. आपल्याला सगळ्यांना मान्य करायला लागेल की 87 सालापासून मार्केटच्या दलालांचं वर्चस्व कमी व्हावं म्हणून स्वतःचं मार्केट डेव्हलप करणं, आंबा बागायतदारांनी स्वतः मार्केटिंग करणं, अशा पद्धतीचे विषय आणि प्रचार प्रसार आम्ही सुरू केले. अनेक ठिकाणी आंबा महोत्सव भरवले, त्याच्यात भाग घेतला, अनेक शहरातून झाले. आणि त्या याने आज आपण पाहिलं म्हणजे आम्ही 87 साली मी माधव भांडरे असेल, विश्वनाथ मेघर आता नाहीत, अनेक जण त्याच्यामध्ये सुधीर जोशी आहेत, विद्याधर माळव, ह्या लोकांनी आम्ही आंबा उत्पादक संस्था स्थापन केली. त्यावेळी उद्देश एकच होता की आपला आंबा मार्केटमध्ये विकायचा नाही, आपला आंबा स्वतंत्रपणे इथेच विकायचा आणि मार्केट नवीन शोधायची. आता हे आम्ही आंब्यासाठी करतोय, आंब्याच्या बागायतदारांसाठी करतोय. त्यावेळी अशी स्थिती होती की इथे कोणी बाजार एक जण आंबा विकत नसायचा, सगळे मुंबईहून आंबा मुंबईला पाठवायचे. 95 ते 99% आंबा क्राफ्ट मार्केट त्यावेळी होतं मुंबईला, तिथे विकला जायचा. आणि इथे त्या आम्ही किती जास्त दराचा द्यायचा झाला तरी कोण देत नव्हता. त्याचं कारण असं की किती दर मिळणार, इथे आपण सांगितलं आणि त्याच्यापेक्षा मार्केटमध्ये दर मिळाला तर आपलं नुकसान झालं असं बागायतदाराला वाटायचं. पण वस्तुस्थिती तशी नव्हती. आता इथे सुरू झाल्यानंतर आता आपण गेली 5-7 वर्षात पाहता
देवगड जामसंडेवरून सगळे रस्ते आंब्याने फुल असतात. छोटे छोटे आंबा उत्पादक आपला व्यवसाय तिथे करतात, बागातून करतात. आता ते वाढत चाललं आहे. पण हे यश आहे. दुसरा विषय असा आहे की देवगड हापूस हे नाव कोणी कितीही म्हटलं तरी देवगड हापूस हे जागतिक पटलावर नेण्याचा मोठा सिंहाचा वाटा आमच्या संस्थेचा आहे. कारण आम्ही त्याचं GI मागत होतो, GI नामांकन मागत होतो आणि GIसाठी आम्ही प्रयत्न केले होते. 15 वर्ष आम्ही त्याच्यासाठी प्रयत्न करत होतो. दुर्दैवाने काय झालं आहे की GIसाठी आणखीनही हापूसवाल्यांनी अर्ज केले होते. रत्नागिरी असेल, कोकण कृषी विद्यापीठाने असेल, दापोलीची एक संस्था आहे त्यांनी केली आहे. तर ह्या सगळ्यांचे अर्ज हे हापूससाठीच होते. मी त्यांच्या रत्नागिरी हापूस, आमचा देवगड हापूस, इकडे दापोली असे वेगवेगळे. तर मग त्यावेळी सुरेश प्रभू हे होते वाणिज्य मंत्री. आणि मग कलेक्टरची सगळ्यांची मिटिंग घेऊन 10 वर्ष माहीत GI व्हावा, भौगोलिक नामांकन याला मिळावं असं त्यांचं मत होतं. तर त्याने असं म्हटलं नाही की तुम्ही सगळेजण आपापसात हे करू नका, तुम्ही एकच नाव ठरवा आणि एकच नावाने करा. तर मग आता आमचा प्रत्येकाचा हा झाला ना, त्यांचं रत्नागिरी काढायला लागेल, आमचं देवगड काढायला लागेल, दापोलीवाल्यांना काढायला लागेल. नाही, त्यांनी हापूस हे नाव ठरवलं. पण मला अजूनही वैयक्तिक हापूस हे नाव GI नामांकनाला योग्य नाही, कारण तो एरियाचं नाव आहे. मग ते त्यांनी पूर्ण कोकणपट्टी घेतली, म्हणजे ठाणा पालघरपासून इकडे सिंधुदुर्गपर्यंत हा सगळ्या एरियामध्ये पिकणारा हापूस हा हापूस आहे. ह्या असं नाव दुसऱ्या कोणालाही मिळणार नाही. हा हापूसच आहे आंबाकडे. पण ठीक आहे, आम्ही म्हटलं ठीक आहे, आम्ही आमच्या हापूसच्या नावापुढे देवगड लिहितो किंवा देवगड लिहितो, रत्नागिरीवाले रत्नागिरी असं झालं. पण GI मिळवला. 10 वर्ष आज तो GIसाठी झगडणारे होते, ते आम्हाला तो GI मिळाला. आम्हाला जागतिक त्याचं आम्ही मार्केटमध्ये सुद्धा GIच्या आधारे जाऊ शकतो. तर तो GIचा आता आम्ही एक कस्टोडियन आहोत. जसे रत्नागिरीचे भिड्यांची संस्था आहे ती कस्टोडियन, कोकण कृषी विद्यापीठ दापोलीचे, हे 4ही जे अर्जदार होते त्यांना कस्टोडियन केले. म्हणजे काय की आम्ही आता जे GI धारकांना तयार करायचे आहेत, म्हणजे GI वापरणार आहेत, म्हणजे उत्पादक त्यांना GI हवा आहे, टॅग हवा आहे, त्यांनी आमच्याकडे अर्ज करायचा. आम्ही तो अर्ज सगळी सातबारा त्याचा नकाशा घेऊन आम्ही तो चेन्नईला त्यांचं ऑफिस आहे तिकडे पाठवतो. आम्हाला अधिकार नाहीत, आम्ही कस्टोडियन म्हणून काम करतो. तर तिकडे अर्ज आला की ते त्यांचं GI सर्टिफिकेट त्यांचा तिकडून नंबर येतो आणि त्यांना GI सोड. असे आज जवळपास 500 आमचे GI धारक इथे आहेत देवगड तालुक्यात. रत्नागिरीला सुद्धा तसेच 500-600. म्हणजे हे हळूहळू आता हे जे बागायतदार आत्ता आपल्या प्रश्नासाठी भांडतात, भांडायला पाहिजे, आम्ही त्याच्या मताचे दुमत नाही, नुकसान झालं आहे मोठ्या प्रमाणात. पण खरोखरचे जे प्रश्न आहेत जेव्हा निर्माण होतात तेव्हा हे कुठेही नसतात. आमच्या अनेक वेळा मिटिंगात 30-40च्या वर संख्या नसते. मिटिंगला वार्षिक सभेला सुद्धा 30-40 संख्या नसते. आता हा जो प्रश्न आहे हा निश्चितच ज्वलंत प्रश्न आहे. ह्याच्या आधी सुद्धा असे बरेच प्रश्न ज्वलंत आले. पण आत्ताचं जे विषय चालला आहे आणि त्याच्यावर प्रतिक्रिया उमटत आहेत ते ह्या राजू शेट्टे यांना बोलवल्यामुळे नंबर 1. नंबर 2, माझं स्पष्ट मत आहे की हा प्रश्न शासनच सोडवणार आणि शासनाचे प्रतिनिधी ह्या ठिकाणी आपले पालकमंत्री आहेत आणि पालकमंत्र्यांकडे आपण गेलेलो आहोत. पालकमंत्र्यांनी डे 1 पासून जेव्हा पहिल्यांदा प्रश्न आला पेपर वर्तमानपत्रात तेव्हापासून ते ह्या विषयामध्ये लक्ष घालतात. मी आता त्यांचं ते सुद्धा मंत्री आहेत, पालकमंत्री. हा आवाका लहान नाही काय, एक 10-5-10 लाख रुपये खर्च केले की हा झाला असा विषय नाही. तर त्या विषयामध्ये शासनाची ही पाहिजे म्हणून त्यांनी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांना हा विषय कानावर घातला आणि त्यांनी बैठक लावायला सांगितली. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा बैठक लावा माझ्या समवेत असं आश्वासन दिलं आहे. आता 20 तारखेला आता आम्हाला पत्र आले, 20 तारखेला पालकमंत्र्यांनी त्या ठिकाणी बैठक बोलवली आहे मंत्रालयाच्या संध्याकाळी 5 वाजता मंत्रालयाच्या त्यांच्या दालनात. आता हे करतायत ना पालकमंत्री, काय काय करायला पाहिजे ते आपण त्यांना सांगितलं पाहिजे. हे पाहिजे, हे पाहिजे, ते आम्ही सुचवलं. त्याच्यात आणखीन काही भर घालू शकतात. पण आम्ही काही करतच नाही आणि काहीतरी असं वेगळ्या पद्धतीने त्याचा विषय नेणं आणि राजू शेट्टीला इथे आणणं. राजू शेट्टी चांगले संघटक आहेत, त्यांनी काम केलं असेल सर. पण कोकणामध्ये काय आंबा बागायतदारांचे प्रश्न कोण जास्त सांगू शकतात? आम्हाला कोणाला जे प्रमुख इथे लोक आहेत जे संघटना चालवतात किंवा नंतर सुद्धा एक संघटना ज्यांनी चालवली आहे त्या विलास रुमडे ह्याने सुद्धा 1-2 वर्ष काम करतायत ना त्या संघटनेत, त्यांनाही बाजूला ठेवलं आणि सगळ्यांना बाजूला ठेवून हे नवीन झाले ठीक आहेत ना काम. आता आमचा उद्देश काय, आमची संघटना आहे
पण आता हे पुढे काम करतायत ना, करू देत, काय हरकत नाही. पण तुम्ही त्या ठिकाणी राजकारण आणत असाल तर आम्ही त्यांचा कडाडून विरोध करू. राजकारण अशा अर्थाने की राजू शेट्टीला त्याचं आंदोलन कसे ते आपल्याला माहिती आहे. राजू शेट्टीचे स्वाभिमान संघटना आज काय स्थितीत आहे तेही आपल्याला माहिती आहे. ह्या इथे ठेवून आंदोलनं करणं, पालकमंत्र्यांविरुद्ध भडकवणं किंवा हे असं असेल तर आम्ही कदापि सहन करणार नाही. ह्याच्यासाठीही मी प्रेस घेतो खरं म्हणजे. तेव्हा बागायतदारांनो, तुम्हाला सगळ्या वस्तूची माहिती आहे. तुम्हाला माझं ह्या माध्यमातून असंच आव्हान आहे की हे तुम्ही जा मिटिंगला, पण त्याने सकारात्मक काय बोललं तर आमचं काय म्हणणं नाही. पालकमंत्र्यांबरोबर जावे असं म्हणायला हरकत नाही. आम्ही आता विचार करतोय की पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत पालकमंत्र्यांची वेळ घेऊन या ठिकाणी बागायतदारांचा एक चांगला मेळावा घ्यावा आणि तिथे प्रश्न सोडवावे. आपल्याला जर आठवत असेल 2 वर्षापूर्वी इथे ह्याच खरेदी विक्री संघाच्या हॉलमध्ये सगळ्यांची पालकमंत्र्यांना आम्ही बोलावणार, ते सगळे त्यांचे कृषी तज्ज्ञ असतील, विद्यापीठ असेल, आपले इथले सगळे त्या संबंधितले सरकारी अधिकारी असतील, त्यांच्या समवेत पालकमंत्री त्यांची मेळावा घ्यावे असं विचार आहे. तर 2 वर्षापूर्वी झालेल्या विषयात काय झालं होतं, औषध कंपन्यांचे आले होते, तिथे विद्यापीठाचे आले होते, कृषी खात्याचे लोक होते. त्या सगळ्यांच्या पुढे 1 विषय 2 विषय त्या पालकमंत्र्यांनी मागे लावला की महागडी औषधं, म्हणजे ज्या औषधांचा परिणाम झाला नव्हता, थ्रिप्स होता त्यावेळी, त्या थ्रिप्सचा काही परिणाम होत नाही, मरत नाही, तो त्यांनी कोणी पैसे देऊ नका असं आहे. पण बागायतदारांना ज्यांना त्यांचे रिलेशन ज्याचे असतील त्यांनी केलं, पण त्यांनी तो विषय लावला. आणि एक महत्त्वाचा विषय आम्ही सांगितलं होतं, 2 होते की त्या ठिकाणी विजयदुर्गचं गिरी आंबा संशोधन केंद्र आहे. आम्हाला तिकडे मुंबईत किंवा मुंबईत पुन्हा इकडे जाणं शक्य नाही, कुठलीही समस्या निर्माण झाली तर इथल्या इथे संशोधन होणं हे आम्हाला इथे जवळ आहे. आंबा देवगडचा आंबा म्हणून प्रसिद्ध आहे, पण इथे काहीच नाही. तिथे गिरी आंबा संशोधन केंद्रात काहीही नाही. तर तिथे तातडीने करावं. तर त्यांनी तातडीने तिथे आदेश दिला होता की तुम्ही ताबडतोब ह्याचा प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करा आणि प्रोजेक्ट रिपोर्ट तयार केल्यानंतर आम्हाला ते सांगा. ते आता परवा त्यांची भेट झाल्यानंतर त्यांनी सांगितलेली की आम्ही आता प्रोजेक्ट रिपोर्ट कृषी मंत्र्यांपर्यंत गेलेला आहे गिरी आंबा संशोधन केंद्राचं अद्ययावत करण्यासाठी. पण माझ्या मते त्यांनी 30-40 कोटीचा केला आहे. याने हा विषय भागणारा नाही. हा अद्ययावत म्हणजे त्याची जी प्रयोगशाळा आहे ती NABL धर्तीची, त्याची अशी प्रयोगशाळा व्हायला पाहिजे की त्याच्यामध्ये कीटकनाशकसुद्धा डुप्लिकेट आहे का, त्याच्यामध्ये औषध त्याने त्याच्यावर लेबलला लिहिलेले औषध त्याच्यात आहे की नाही, अशा सुद्धा तपासणीचं पाहिजे. आणि तात्काळ काय होतंय, आता पानावर काय डाग पडतात, त्याच्या मोहरावर हे पडत आहे, थ्रिप्स होत आहे, ते आपल्याकडे ती संशोधन प्रक्रियाच नाही. थ्रिप्स हा आता विषय वाढतोच आहे. 7-8 वर्षापूर्वी थ्रिप्स होता कुठे, तुडतुड्यावरच होतं जास्ती. आता थ्रिप्स हा विषय इतका वाढला आहे की आंब्याचं खूप नुकसान होतं आहे. तर हा जो विषय आहे तर हे सगळं इथे होणं म्हणजे आंबा नुकसान भरपाई हे तातडीचा विषय आहे, हे करायलाच पाहिजे, त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही. पण त्याच्याचबरोबर स्थायी स्वरूपाचे काही उपाययोजना करणं ह्यासाठी मी हा केला होता उपाय. त्याच्यामध्ये उपाययोजना ज्या सुचवल्या आहेत त्या तुम्ही दिल्यात, प्रेसमध्येही दिल्यात. त्याच्यामध्ये माझं हेच म्हणणं आहे की गिरी आंबा संशोधन केंद्राला चांगलं 200-300 कोटी रुपयाचा निधी द्या आणि ते अद्ययावत करा. सगळ्या प्रकारचं संशोधन त्या ठिकाणी चांगला स्टाफ नेमून करावं, ही एक मागणी आहे. दुसरी मागणी वेदर स्टेशन. आता जे फळ पीक विमा योजना आहे हे त्यांच्या वेदर स्टेशनच्या रिपोर्टवरून करतात. आता वेदर करून निर्यात होईल आंबा, अशा पद्धतीचं बागायतदारांना सुविधा उपलब्ध करण्यासाठी ते आहे. त्या केंद्राला सुद्धा आता मला वाटतं 15 वर्ष तरी झाली असतील. त्या 15 वर्षात 15 डझनसुद्धा आंबा तिथे गेला आहे की नाही, प्रक्रिया झाल्या की नाही, झालेलं नाही, कारण आम्ही शेजारी होतो त्याच्या, आम्हाला माहिती आहे. तर आमची मागणी होती की तिथे जे चालते निर्यातीसाठी काय लागतं, हॉट वॉटर ट्रीटमेंट लागते. इरिडेशन लांब राहिलं कारण त्याला अणूचा आणि याचा संबंध आहे, पण किमान ज्या गोष्टी लागतात म्हणजे वॉटर हीट ट्रीटमेंट जी लागते आणि पॅक हाऊस आणि तिथे ह्याचा आहे रायपनी, तिथे ह्याचा ब्रिज आहे, वे ब्रिज आहे, ह्या सगळ्या सुविधा इथे करायला पाहिजेत. नसतील तर आमच्या ताब्यात द्या अशी आमची मागणी होती आंबा उत्पादक संस्थेच्या. व आम्ही 1 रुपया नॉमिनल भाड्याने 99 वर्षाच्या कराराने ती जमीन दिली आहे 50 गुंठे. आज त्याची किंमत किती आहे त्या ठिकाणी, आणि ह्यांना आम्हाला देता येत नाही. पणन मंत्र्यांबरोबर त्यांनी तत्वता, पण हे अधिकारी वर्ग आहे ना ते दाद देत नाही. आता तुम्ही शेतकऱ्यांसाठी जर एवढी सुविधा केली असाल तर द्या ना आमच्या शेतकऱ्यांच्या संस्थेला चालवायला. असा हे विषय, हाही विषय होता. अशा अनेक विषयांमध्ये त्यानं माझा हा विषय होता. आणि
पालकमंत्र्यांना डावलून आपण बागायतदारांनी जाऊ नये असं मी पुन्हा आग्रहाची विनंती करतो सगळ्यांना. आणि राजू शेट्टी काय बोलतील ते बोलू देत, कारण मी इथे नसल्यामुळे एक 7-8 दिवस मला ह्या दोन्ही मिटिंग चुकणार आहे. त्यामुळे मी हे आपल्या माध्यमातून त्याने कळवले, पालकमंत्र्यांचाही फोन होता, त्यांचं पत्रही आलेलं आहे मिटिंगला यायचं. तर असा हा सगळा विषय आहे. ह्या हे झालेलं काल आलेले आज झाले, मी काय असं म्हणणार नाही. प्रत्येकाला अधिकार आहे, प्रत्येकाने बोलू शकतो, पण आमच्या काय म्हणायचं त्यांच्या ज्याला काय म्हणता येईल, आम्ही जे काम करतो त्याच्याबद्दल शंका घेऊ नका. आम्ही काम करतो, आम्ही निस्वार्थीपणे काम करतो, आम्ही भल्यासाठी काम करतो बागायतदारांच्या. भले आम्ही मध्ये तुमच्या यायला कुठे पेपरबाजी केली ना, म्हणजे मला आश्चर्य वाटतं प्रसिद्धीसाठी केव्हा केली ह्या विषयात. मी तुमचं सगळ्यांचं होतं आहे ना, मग ठीक आहे ना, कोणीतरी त्या विषयात आवाच्या पुढे होतं, आम्हाला विचारलं आम्ही सांगणारच होतो. त्यामुळे हे सगळे विषय आहेत. केंद्र सरकारच्या रस्ते वाहतूक मंत्रालयानं सुरक्षेच्या नावाखाली अनिवार्य केलेली हाय सिक्युरिटी नंबर प्लेट आता वाहनधारकांसाठी डोकेदुखी ठरू लागली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात अनेक वाहनांच्या नंबर प्लेटवरील अक्षर आणि अंक अवघ्या काही महिन्यातच पुसले जात असल्याचं समोर आलं असून 630 रुपये खर्चूनही निकृष्ट दर्जाचं साहित्य मिळत असल्याचा पाहायला मिळत आहे. पाहूयात. केंद्र सरकारच्या रस्ते वाहतूक मंत्रालयानं सुरक्षेच्या नावाखाली अनिवार्य केलेली हाय सिक्युरिटी नंबर प्लेट आता वाहनधारकांसाठी डोकेदुखी ठरू लागली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात अनेक वाहनांच्या नंबर प्लेटवरील अक्षर आणि अंक अवघ्या काही महिन्यातच पुसले जात असल्याचं समोर आलं असून 630 रुपये खर्चूनही निकृष्ट दर्जाचं साहित्य मिळत असल्याचं पाहायला मिळत आहे. 1 एप्रिल 2019 पूर्वीच्या सर्व वाहनांना HSRP प्लेट लावणं बंधनकारक आहे. या प्लेट्स ॲल्युमिनियमच्या असून त्यावर क्रोमियन, हेलोग्राम आणि लेझर ब्रँडेड 10 अंकी कोड असतो. चोरी आणि बनावटगिरी रोखणं हा यामागचा मुख्य उद्देश आहे. मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यात धावणाऱ्या अनेक दुचाकी आणि 4 चाकी वाहनांच्या प्लेट्सवरील काळा रंग उडून जात असून प्लेट पूर्णपणे धुसर दिसत आहे. एका नंबर प्लेटसाठी शासनानं साधारण 630 रुपये दर निश्चित केला आहे. रिबेट्स मारून घट्ट बसवलेली प्लेट छेडछाड प्रतिरोधक असल्याचा दावा केला जातोय. पण जर नंबरच वाचता येत नसेल तर या सुरक्षेचा उपयोग काय असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. आम्ही दंडाच्या भीतीनं पैसे भरून नंबर प्लेट लावली, पण आता नंबरच दिसत नाही. उद्या वाहतूक पोलिसांनी आम्हाला थांबवलं तर नंबर दिसत नसल्याचा दंड आम्ही का भरायचा, अशी संतप्त प्रतिक्रिया वाहनधारकांकडून उमटत आहे. मालवण किनारपट्टीवरील स्थानिक मच्छीमार आणि हॉटेल व्यावसायिकांना प्रशासनाकडून बजावण्यात आलेल्या नोटिसांविरुद्ध सिंधुदुर्गातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. माझ्या 10 वर्षाच्या आमदारकीच्या काळात कधी अशा नोटिसा आल्या नाहीत. मग निलेश राणेंच्या कारकिर्दीतच या नोटिसा कशा आल्यात, असा सवाल उपस्थित करत माजी आमदार वैभव नाईक यांनी टीका केली आहे. पाहूयात. मालवण किनारपट्टीतील स्थानिक मच्छीमारांना बांधकामाच्या नोटिसा आलेल्या आहेत. खरं तर या नोटिशीला कुठल्याही मच्छीमारांनी भिवू नये, परंतु काही लोक राजकारण करण्यासाठीच ह्या नोटिशी पाठवत असतात. गेल्या 10 वर्षामध्ये मी स्थानिक लोकप्रतिनिधी होतो, कुठल्याही मच्छीमारांना त्यांच्या बांधकामासंदर्भात नोटीस आली नाही. आणि ह्या नोटिशी आताच कशा येतात? इथले स्थानिक नेतृत्व, स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार, पालकमंत्री करतायत काय, हा खरा तर प्रश्न आहे. नोटिशी काढायचं, त्या लोकांना भिवायचं आणि पुन्हा त्या लोकांना आपल्याकडे वळवायचं, असा हा प्रकार चालू आहे. खरं तर प्रांत अधिकारी, तहसीलदारांनी या नोटिसा दिल्या आहेत. माझा प्रांत अधिकारी आणि तहसीलदारांना एवढाच इशारा आहे की तुम्ही स्थानिक जे गोरगरीब मच्छीमार आहेत, त्यांनी आपल्या घराचं बांधकाम केलं आहे किंवा कोण छोटं हॉटेल व्यवसाय त्या ठिकाणी करतायत, अशांना कुठल्याला बांधकामाला हात लावला तर गाठ आमच्याशी आहे. कारण अनेक मोठी धेंड्यांची बांधकामं ही खूप अनधिकृत आहेत. त्यांना खरं तर तुम्ही आधी पहिल्या नोटिशी द्या आणि नंतर या स्थानिक मच्छीमारांना, स्थानिक जे छोटे छोटे हॉटेल काढले त्यांना तुम्ही नोटिशी द्या. आणि अशा नोटिशीला कोणी भीक घालू नये. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पूर्णपणे त्यांच्या पाठीशी आहे आणि आम्ही पण पाठीशी आहोत. महसूल अधिकाऱ्यांनी आधी जी बांधकामं या जिल्ह्यामध्ये अनधिकृत आहेत त्या बांधकामांना, मोठ्या बांधकामांना नोटिसा पाठवायच्यात आणि नंतर या स्थानिक मच्छीमारांना किंवा स्थानिक हॉटेल व्यावसायिक आहेत त्यांना हात लावावं. आणि खरं तर या विभागाचे लोकप्रतिनिधी काल आमदार निलेश राणे हे खरं तर प्रांत अधिकाऱ्यांकडे गेले. आता हे प्रांत अधिकाऱ्यांकडे जाऊन ह्या नोटिशी थांबणार आहेत काय? आणि त्यामुळे तिथले आमदार निलेश राणे यांनी जे काय चौकशीचा किंवा जो काय कालचा फार्स केला तो पूर्णपणे फसवा आहे, मच्छीमारांच्या डोळ्यात झोडपे घालणार आहे.
आणि त्यामुळे गेल्या 10 वर्षात नोटीस न आल्या आहेत आणि आता नोटीस कसं ह्याचा खरं तर जाबाचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. असे निलेश राणेंना माझं आव्हान आहे की आता तुमच्या कारकिर्दीत ह्या अशा नोटीस काय येतात, तुम्ही कमी पडताय की काय, हा खरा प्रश्न आहे. जिल्हा परिषद निवडणुकीनंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकारणाला आता नवं वळण मिळालं आहे. 6 पक्ष आणि 3 उबाटा पक्षाचे सदस्य एकत्र येत जिल्हा परिषद विकास आघाडी नावाचा नवा गट स्थापन करण्यात आला आहे. जिल्हा परिषदेमध्ये सत्ताधाऱ्यांवर अंकुश ठेवण्याची भूमिका या गटाच्या वतीने राजन चिके यांनी स्पष्ट केली आहे. पाहूयात. आज आम्ही 6 अपक्ष आणि 3 उबाटा असे 9 जणांचा जिल्हा परिषदमध्ये सिंधुदुर्ग जिल्हा परिषद विकास आघाडी असा ह्या नावाने गट स्थापन केला. गटाचे नितीन राऊत जिल्हा परिषदमध्ये सत्ताधाऱ्यांच्या वरती अंकुश ठेवणे, चांगल्या कामाला आमचा 100% त्यांना पाठिंबा असेल, पण जिल्ह्याच्या विकासासाठी जर कुठे ते कमी पडले तर त्यांना आम्ही सगळेजण मिळून एकत्र मदतही करू आणि चुकलेल्या ठिकाणी त्यांना धारेवरही करू. आपण केलाय हा 100% आम्ही एकत्र 9 जण आहोत. जुने आम्हाला पक्षातून काढलेल्या आम्हाला पक्षात परत घेण्यासाठी कोणी संपर्क केलेला नाही. आम्ही आता सध्या तरी 9 जण आम्ही एकत्र गट स्थापन, दबाव आमचा गट स्थापन केलेला आहे. ती काय टेक्निकली अडचण आहे त्यांची, त्यामुळे त्यांनी केली. ठीक आहे, आता पक्ष नेतृत्व ठरवे. जय महाराष्ट्र. आज आम्ही या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वेंगुर्ला तालुक्यातील 2 आणि कुडाळ तालुक्यातील 1 असे आम्ही तिथं नाईक साहेब, आमचे सडळकर साहेब आणि मी, आम्ही 3 शिवसेनेच्या पक्षावरती जिल्हा परिषद या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये निवडून आलो. आमची भूमिका याच्यामध्ये एवढीच आहे महत्त्वाची. या ठिकाणी आम्हाला जो जनतेने विश्वास आमच्यावरती दाखवला, जनतेने त्या ठिकाणी जो आम्हाला न्याय दिला, जनतेला जे आम्ही अपेक्षित जी काही कामं केली होती त्याच्यावरती विश्वास ठेवून कोणतंही आमच्याकडून अपेक्षा न बाळगता आणि आमच्या कामाच्या कार्याच्या जोरावरती आज आम्ही या ठिकाणी 3 सदस्य जिल्हा परिषद निवडून आलो. आमची याच्यामध्ये आज आम्ही 6 म्हणजे जे भारतीय जनता पार्टीने पूर्वी त्यांना तिकीट न दिल्यामुळे नाराज होऊन त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली आणि 6 जणांशी आम्ही संपर्क केल्यानंतर आम्ही 6 आणि 3 9 आमचं एकत्र मत असं जुळलं. या जिल्हा परिषदमध्ये आपण त्या ठिकाणी लोकांनी आपल्यावरती विश्वास दाखवलाय, तोच विश्वास या जिल्हा परिषदमध्ये पुन्हा एकदा आपण जनतेला दाखवणार आहोत. त्यासाठी 6 आणि 3 9 असा म्हणून आम्ही एकत्र गट केला आणि या गटाच्या माध्यमातून त्या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये चिकेसाहेब म्हणतात तसं आम्ही त्याच्यावरती पूर्णपणे अंकुश ठेवण्याचं काम करू. त्या ठिकाणी प्रामाणिकपणे आमचं काम राहील, जनतेच्या विश्वासाचं काम राहील, जनतेसाठी काम करू. हा आमचा त्यामधला महत्त्वाचा भूमिका आहे आणि त्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये विकासात्मक जी काही कामं करता येतील त्याबरोबर जनतेच्या विश्वासास पात्र राहू असं आम्ही त्या ठिकाणी काम करू. शिवसेना पक्षाच्या 3 जरी आम्ही निवडून आलो तर 3घांची छापी जिल्हा परिषदमध्ये आम्ही नक्की दाखवून देऊ असं या ठिकाणी आणि बरोबर आमच्या 6 पक्ष आहेत, एकत्र मिळून आपण त्या ठिकाणी काम करणार आहोत. एवढे या ठिकाणी आम्ही हमी कायम राहू असं आम्ही या ठिकाणी आश्वासन देतो. वृद्धापकाळात होणाऱ्या अपघातांमुळे अनेकदा गंभीर परिस्थिती निर्माण होते. मात्र वेळेत मिळालेले उपचार आणि डॉक्टरांचं कौशल्य यामुळे चमत्कार घडू शकतात. चौके येथील एका 85 वर्षीय वृद्धाच्या बाबतीत असा सुखद अनुभव आलाय. पडल्यामुळे डोक्याला गंभीर दुखापत होऊन मेंदूत रक्तस्राव झालेल्या या वृद्धावर कुडाळ येथील सिंधू केअर हॉस्पिटलमध्ये यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली असून आता त्यांची प्रकृती पूर्णपणे सुधारली आहे. नमस्कार, माझं नाव दीप्ती प्रदीप नाईक. मला माझ्या वडिलांना मी इथे हॉस्पिटलमध्ये आणलं तर माझ्या वडिलांची कंडिशन बरी नाही होती, पण आता मी आधी ते मला सगळा उपचार वगैरे डॉक्टर वगैरे सगळा उपचार आमच्या माझ्या वडिलांना चांगला मिळाला, रिस्पॉन्स चांगला मिळाला आणि माझे वडील आता बरे झाले. धन्यवाद. सांगायचं डॉक्टर वगैरे खूप चांगले आहेत आणि स्टाफ पण चांगला बरा आहे, स्वच्छ आमचे सगळं आहे, सगळं आम्हाला रिस्पॉन्स चांगला मिळाला इकडे आणि आमचा पेशंट पण आता बरा झाला आहे इकडे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. तर गाठ आमच्याशी
मच्छीमार नोटीस प्रकरणी वैभव नाईक आक्रमक. 630 रुपये मोजूनही HSRP नंबर प्लेटवरील अक्षरं गायब. आणि जिल्ह्यातील राजकारणाला नवं वळण, विरोधकांचा नवा गट. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.